नमस्कार मित्रांनो, पूजाज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण एक स्नॅक्सचा उत्तम प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे पोह्याचे कटलेट। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी 2 कप जाड पोहे घेतलेत, एक उकडलेला बटाटा किसून घेतलाय, बारीक चिरलेली कोथिंबीर, छोटा मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे अर्धा, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून आमचूरची पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे। सर्वात अगोदर आपण पोहे धुवून घेणार आहोत, तर त्यासाठी मी इथे एक चाळणी घेतलेली आहे, त्यावरती पोहे काढून घेऊया आणि हे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया। हे बघा या प्रकारे। आता आपण हे असेच 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया। 5 मिनिट झालेले आहेत, तर आपले पोहे मस्त भिजलेले आहेत। हे बघा, तर आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया आणि यामध्येच आपल्याला सर्व जिन्नस काढून घ्यायचे आहेत। उकडून घेतलेला बटाटा जो आपण किसून घेतलेला आहे हा सुद्धा यामध्ये काढून घेऊया। बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, आमचूरची पावडर आणि तिखट। आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचे आहेत। हे बघा या प्रकारे। बटाट्याने काय होतं, पोह्याला एक बाइंडिंग येतं, त्यासाठी आपण यामध्ये उकडलेला बटाटा वापरलेला आहे। आता आपण हे व्यवस्थित असं याचा गोळा तयार करून घेऊया। तर इथे आपलं कटलेटचं मिश्रण भिजवून तयार झालेलं आहे। मी इथे एका प्लेटमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे हाताला लावण्यासाठी। तर तेल आपण हाताला लावून घेऊया या प्रकारे, जेणेकरून कटलेट्स बनवताना हाताला हे मिश्रण चिकटणार नाही। आता यातला आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे, जेवढ्या आकाराचे आपल्याला कटलेट्स तयार करायचे असतील तेवढ्या आकाराचे। तर मी आता या प्रकारे असे लांब आकाराचे करून घेते। हे बघा या प्रकारे। आता आपल्याला हे तांदळाच्या पिठामध्ये डीप करून घ्यायचे आहेत या प्रकारे। हे बघा, याच प्रकारे आपण सर्व कटलेट्स तयार करून घेऊया। तर इथे आपले सर्व कटलेट्स बनवून तयार झालेले आहेत। आता आपण हे तळून घेणार आहोत। गॅसवर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे। आता आपण एक एक करून त्यामध्ये सोडून घेऊया। तांदळाच्या पिठामध्ये आपण जे डीप करून घेतले ना, त्यामुळे हे एकमेकांना चिकटणार नाही। हे बघा, मीडियम गॅसवरती आता आपण छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत। कटलेट्स आपण छान सोनेरी रंगावरती तळून घेतलेले आहेत, तर काढून घेऊया। तेल आपल्याला व्यवस्थित याचं निथळवून घ्यायचं आहे आणि उर्वरित सुद्धा याच प्रकारे आपण तळून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपले पोह्याचे कटलेट्स बनवून तयार झालेले आहेत। हे तुम्ही दही सोबत किंवा आपल्या घरामध्ये फ्रीजमध्ये टोमॅटो केचप तर असतोच, त्यासोबत सुद्धा हे खाऊ शकता। मधल्या वेळेत किंवा लहान मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी तुम्ही हे कटलेट्स बनवू शकता। अगदी कमी वेळेमध्ये हे तयार होतात। तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।